हा आता उडवा एकमेकांवर पाणी पाणी उडूची हा एकमेकांवर गोडव ह्याच्यावर राय मी मारी तुका भेटू काय ते का नाही ते का उडव कोणा रीचे अरे त्याच्यावर उडव ग एकमेकांना कसा असा हा तुम्ही बुडवा नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे नेहमीप्रमाणे. हे बघा, आजच्या दिवसाची सुरुवात अशी नेहमीप्रमाणे आपली गुरांना सोडत चालली आहे. दिवसाची सुरुवात जरी नेहमीप्रमाणे तीच असली तरी संपूर्ण दिवसभरात काही ना काही नवीन घडत असतं आणि वेगवेगळी मजा असते. तर आता सुरुवात तर झाली आहे, बघूया पुढे काय काय होतं आहे. तर आता वाटेतच पुष्पा गमलेला, बघूया. पुष्पा काय गो साडी घालची काय गो काय नाही असं काय तसंच जा रे बाबा, सकाळची रात्री उसळ गावची रात्रीची. हे माझ्या वाटणीची उसळ ठेवलास ना? नाही पकवती का वरती? अरे आज बाबल्याबरोबर वर्षा पण इलेला. सुरुवात झाली. मग आता रोज तूच इथं? हो आता अनुप पण येणार? नेऊ आणि त्यावरती तर आता घराकडे गेलेलो आहे. ह्या दोघांचे फोटो काढूचे होते, मोबाईल घराकडे ठेवलेलो. पुष्पक सांगितलेलं आहे जाऊ. थांब आता तर घेतोय. तुमका वाटतं ना या साधा बोळा? ह्या बघा हे काळे आहे. हां बोंबाट आता बोंबाट तरी ना ऐकत नाही सांगलं एकदा. काय मग काढतोस तर काही उकल बाबा, आई काही घाली पप्पानी. तुम्ही चालला काय पण तुमचा? आम्ही अशी पुष्पा बिष्पा बाजू का जरा बघा. त्या दिवशी आम्ही पासून हय बसान होतो, अशी फोटो हे काढू घेऊ म्हटलं. पुष्पा तरी बघा. काय नाही, परवा दिवशी. पुष्पा तेव्हा मी म्हणत होता गो पुष्पा कधी बसला ना गोवा तुम्ही काय? आमची जागा ही जागा आहे ती. ढोरा लावला किंवा बसता 5 मिनिट. आणि पुष्पा घराडे बसा मिळत नाही. पुष्पाचा काय? त्या पुष्पा काय कान टाकले ना, डोळे उघडेत पण. काय पुष्पा आता बोलत नाही मी. अच्छा काय रे काळा. तुका किती प्रश्न विचार? काय तू मोठी ही लिहिलंस काय? होय मी मोठी लागा निला? रिअलिस्टरी नाही. आज साडी नेसा नाही येणार म्हणजे. मग तू तेरे बिन तेरे बिन तेरे बिन तेरे बिन. संध्याकाळी फुगडे घालताना पडलं गोंधवान की मारण काढतेलच मग. काय नाही पडत. मस्तपैकी पुष्पा जा, एक डिश उसळ लेके आओ और 2 पाव लेके आओ. हम अभी इधर बैठ के खाते हैं. तू घेऊन ये वरती, आम्ही गडग्यावर बसून खातो. कॅमेऱ्यात बघू नको सांगितलं. बघू नका ग, तुला कळत नाही कसं. पटापट जरा. मी जास्त फुटेज नाही घालू शकत. जास्त फुटेज तुला कळत नाही का? जास्त फुटेज कसं घालवणार? हा प्रत्येक वेळी पुष्पाडे बघ. 1 2 3 स्टार्ट. पुष्पाच्या नाटक लागतं नाही मरण काढीत सांगत जाऊन फोटो काढतात मनवाकडे. नाही तुझ्यावर एक्सप्रेशन येऊन दे जरा. हसान दे रे, हसा जरा सांग. ह्या होत नाही कुठं. पटकन चल. फुटेज तेवढं नाही माझ्याकडे. काय म्हणजे हसा करू काय? 1 2 3 स्टार्ट. काय संध्याकाळचं तुम्ही माझ संध्याकाळचे कोणतीचे कोण फोटो काढलेले. सकाळचं वातावरण बघ काय आता. त्याच्या नादाक लागा नको तू.
2 3 स्टार्ट. परत उडव. तू पण असं कर ना जरा. काय चालू आहे रे? उडवायचं आहे पाणी. मी सांगणार. सांगणार. बघ दोंडच मारलं. अरे दोंड मार म्हटलं. हा ते बी चालतं काय बाबा. हा राहू ना तर तो शॉट घे. परत भिजवायचो थैसून. पुढे आहे जरासं फक्त. ये जरासो ये अजून. हा आता ते का भिजवत करूसून. हा तेरे बिना मरना नहीं, जीना नहीं तेरे बिन. काय का आई खा सांगतो सगळ्यात जाऊन. काय, फोटो माझा काढ. राग येता आता. दाखवून फोटो काढता. माझ्याचे नको द्यायला. मग सकाळी सगळे फोटो काढू कसे. फोटो काढताव ना. पाणी खजूर करून टाकतो सगळ्या. खजूर काय झाला. खजूर ह्या काय दिला औषधी तो घोडा. तू कर रे. तू काय ऐकतं या इला आता. ते असं पाणी करायचं दाखवतो तुला. दगड मारतो हे ना मस्त खजवतो मी चांगला. हा कसं रे. नीट राहू. पाण्यात एक पाय वयो रे तिचं माझो तुझो. तो काय कर. पाणी डब्बा खजूळ करू नाही सांगितलं. तो बघ पाय बघ त्याचो. ढोरा हकडे लावू कस सांगते. सकाळी उद्या बघते जाऊन बघ संध्याकाळी किटला किती. हा आता उडवा एकमेकांवर पाणी. पाणी उडूची. हा एकमेकांवर. गोडव. ह्याच्यावर राय. मी मारी तुका भेटू काय ते का नाही ते का उडव. कोणा रे. अरे त्याच्यावर दाखवून तुका उडव ग. एकमेकांवर. कसा असा. हा तुम्ही बुडवा. हो मारे दाखव. ते तुम्ही एक निघा चांगलं फोटो नाही लो. तुमचं नीट उडवा ना पाणी. पाणी उडवलं तर झारण घ्यायला मारी ना समजतं काय. पहिलो घरात वाटायचे. चल घरा कोठे लागले. चल दगड मारूच्या अगोदर. फोटो इलो ना नंतर मला बोलू नको. हा मी त्यांना बोलतोय. माझं कोण तर माझ्यावर बोलतील. तू थैना ठरवून दिलं. मला काय माहित नाही. माझ्या डोक्यात नाही काय हे का भिजवायचं त्या का भिजवायचं. तुका भिजूचा प्रश्नच नाही. मी दगड मारी. चल पहिलं पुढे चल. रे. तू एका घाबरत. मी अय तू थांब. हा. तिचे कपडे धुवूचे दाबले. तर माझे पिळूचे. मग उठ ना. पाठ आमचं पण तू बस. तू घाबरलंस मग बस. मी दगड पाणी आम्ही आणला. हा म्हणून आज. अरे हा येऊ तर पाणी आम्ही आणलं म्हणून आज धूप बसलं. कधी हा कपडे घेऊन येतो. नाही हा चल. तू मोठो झाड काढीन मी दोंडो. अरे उशीर होत साडे 9 वाजता जेव्हा नव्हता सकाळी. तू करतो की नाही. आये फोन लावतले बघ खुपीत जातले. खोपीत काय पण. मी मारेन बाजे झाले. ए त्याच्यावर कशा बोलतो. तुम्ही दोघांचा फोटो काढतो ना. जरा अशी वरावा रे. या साईडला आहे. तू तयाच राहू. तू या साईडला आहे कोपऱ्यात आलो. काय केलं जाताला. कधी जाताला. मग उडवा एकमेकांवर पाणी. हसा जरा. धंद नाही तर हा. धंद. तू बघतं काय त्यांच्याकडे. मी त्यांच्यात नाही ना आता पाणी निवड निवड म्हणजे अरे सारवता या. तुझं दुपारी बा पप्पा सगळा सांगतो. अति होता प्रमाणाच्या बाहेर. प्रमाणाच्या बाहेर करूक लागले. धंद नाही तर धंद आपलं सकाळी फोटो. अजून राहिलीच कुठे. चाललो आता. सगळं मी सांगणार. काय ते काय काय होय केला असता. फोटो काढला. म्हणजे काय काय केलं म्हणजे फोटो काढला असा. चल रे. काय चालेल. काहीच काम नाही. धंद हकडे ती तोंड आवाज.
धंदोच नाही अजिबात आहे. शिकलो काढायची नाही अक्कोला. वर्षा थांब ग. कधी काय करू काय फोटो काढू जाईल. फोटो काढतात ढ्यांगणाच्या. पाठ आमचं हा. आम्ही काय करू. तू काय पाणी आणायचं मग कपडे धुचे असतील. आम्ही चाललं पाणी आ. काय यांना- एवढे दिवस पाटाचं पाणी कशा काय नाही आणलास मग कपडे धुचे होते तर ए, तेव्हा राहुलास ना. धरणं आता बंदच करून टाक. बंद कर आज संध्याकाळी जाऊन हा. रवा देते का चल जा आवाज करू तुला. चल आम्ही वाटेक लागतो. चल. चल. जाई ना तकडे माझा काय नाही. मारण काढणार काय? आता काय खरं नाही. तुझं नाव काय चाललंय? कसे म्हाताऱ्यासारखे चालला लोक ताट ठेव जरा. हात दिसत हो कसं हळू चालते स्लो मोशन मध्ये काय बात चलते. चला चला बाबा जाम फोटो काढलास. चला आधी घराकडे काय खरं नाही. हे खय गेलास रे. मुनगेपणाला सवय झाली आहे. आज काय झेडे डोंगरी खाण्याची सवय लागलेली आहे ती जाणारी नाही ती आईच्या